ॲक्च्युली वरती कोणतरी घळमळवत आहे, आई पण खाली येते, घळमळवायला लागलाय कोणतरी. अरे काय नाही राजा, जा काय नाही. अरे लाकडा इथंच वाघ होता, इथनं ती येत या जाळीमध्ये डुकरं सकाळची झोपलेली आणि सर्वजण झाडावरती चढलेली आणि आपसत ना कुठला बोरीचा करवंदीचा जो भेटेल झाड करवंद. काय नाही आणला, जा जा जा, काय नाही जा बंटी, काय नाही. आणि त्यावेळेस तिला आपल्या वाघोबाचं दर्शन झालं. चला आता आपण पण घोडला घेतलं आपल्या डोक्यावरती आणि आता इथून घेऊन चाललोय घरच्या दिशेला. हॅलो, तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आपण आहोत सध्या आपल्या कोकणातल्या गावात आणि आपण आता हा जो आजूबाजूचा परिसर दिसतो तो आमचा बागाचा परिसर आणि आपण चाललो आहे तिकडे वरती रानामध्ये चाललो आहे. आज आमची फाटी अर्थातच लाकडं आणायची आहेत, म्हणजे जी जाळण्यासाठी आपण चुलीला वापरतो ती आणण्यासाठी चाललो आहे. आणि आई येतोय मागून आणि बाकीच्या ज्या दोन अजून आम्ही मंदिरीवरती गेल्या त्या दोघीजणी पुढे आताच गेल्या जस्ट. सो मी पण माझ्या नेहमीप्रमाणे दिवसाची सुरुवात आज नेहमीप्रमाणेच वाड्याशी आलो, शेण वगैरे काढला, गोठा साफ केला आणि आता आपण चाललो आहे वरती. सो आज थोडा थकावटवाला काम आहे आपला, म्हणजे वरतून लाकडांच्या भाऱ्या सर्व आपल्या खाली घरापर्यंतच किंवा इथपर्यंत वरती फणसापर्यंत आपल्याला ठेवायच्यात आणून. सो बघूया आजचा दिवस कसा चालतोय ते. ॲक्च्युली जेव्हा मी बागाचा डांड चालू केला वरती चढायला, तेव्हा एकदम करवंदाचा एकदम घमघमाट फुलांचा वास यायला लागला. आणि हे बघा समोर करवंद आज नवा करायला भेटला किती दिवसांनी, गावाकडची करवंद. आंबट आंबट आहे, सकाळ सकाळ एकदम भारी. कधी काळी हा जो तुम्हाला रस्ता दिसतो आमच्या बागाचा दांडाचा, हा रस्ता एकदम गुरांनी जाऊन येऊन पूर्ण असा तांबडा पूर्ण धुरळा झालेला असायचा. आणि आज अवस्था अशी आहे की गवताने पूर्ण वेढला आहे, म्हणजे गवतानेच पूर्ण भरलेला आहे. आणि हा जो थोडाफार रस्ता राहिला आहे तो आताच आमचे जे गावरी बाबा आहेत ते नेतात मध्ये कधी त्यामुळे थोडाफार असा रस्ता राहिला, नाही तर मग कधी तो रस्ता गेल्या तो पूर्ण रस्ता तो दिशेने असेच झालेला. आता बऱ्यापैकी आहे, अजून काही वर्षांनी हा पण रस्ता गायब होऊन जाईल. ॲक्च्युली गावातली गुरंच कमी झाली आहेत, सो रस्त्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे लहानपणीच्या आठवणींपैकी आमची ही एक गोड आठवण. ॲक्च्युली ही जी समोर जाळी दिसते त्या जाळीच्याच बाजूने आम्ही हा रस्ता पहिला इथे हा जो दिसतोय तुम्हाला हा जुना रस्ता असा इथून होता. सो आम्ही असंच नेहमीप्रमाणे दादा वगैरे आमचे वरती यायला घुटणीवरती यायला निघालो होतो. आणि ही जी समोर जाळी दिसते या जाळीमध्ये डुकरं सकाळची झोपलेली आणि आम्ही चढायला लागला तसे ते डुकरांना कानावा लागला आणि ती डुकरं उठली. आणि थोडक्यासाठी आम्ही सर्वच एकदम ही झालो, ब्लाइंड, काय समजलंच नाही आम्हाला, ब्लँक झालो, काय करायचं. मग अचानक सर्वजण आजूबाजूच्या झाडांवरती चढायला निघती, धाव कायच ती मजा. लिटरली कधी पण आम्ही ह्या ठिकाणी आलेलो की तो क्षण आम्हाला आठवतो कशा प्रकारे सर्वजण झाडावरती चढलेली आणि फापसत ना कुठला बोरीचा करवंदीचा जो भेटेल झाड त्या झाडावरती चढायला. काय ते दिवस होते, कायच मजा. चला येता मी पण घेऊन छान मी घेता बोलवून. चला हो चला. हो फणसावर टेका.
बघा जमला तर चढवा वरती, नाही तर मी येता मग चढवायला. चला आमच्या दोघी जणी घेऊन गेल्यात एक कॅप. आता मी पण चढवतो आणि होतो. हे बघा इथे समोर काढलेली आहेत फाटी आणि रस्त्यावरच त्यामुळे जास्त काय आपल्याला काळवळ करायला लागणार नाही. जेवढं जमेल तेवढी फाटी आपण घेऊन जाऊ. किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 दोन्ही नेल्या 11 तर होऊन जाईल. तीन खेपामध्ये. चला आता आपण पण गोयला घेतला आपल्या डोक्यावरती आणि आता इथून घेऊन चाललोय घरच्या दिशेला. आता जेवढा आपण चढून वरतून आलोय तेवढाच परत उतरायचा आहे. परत अजून आपल्याला 2-3 खेपा म्हणजे अजून 2-3 वेळा वरती यायचं आहे. सो चला फटाफट उन्हाळ्याच्या अगोदर आपला आजचा काम संपवायचा आहे आपल्याला. फुलं दाखव. हीच आले बाकी वरती नाही काय आले. नाही हीच येते लवकर. आपला पण माप आले आहेत बागाच्या रांधावर सरळ. हा मला लागलं सगळं बहुतेक येताना लागलं सगळं वरती. मग तर शेव परत वडतात मांग पुढं गेल्यावर की पुढं आला की पाठी वरतात. म्हणा नाही लागला. मला गीताला नाही लागणार परत. हा दोघांना लागेल. मी सामान्य पण बांधायचे आपलं. ते कसा देतोस? हा कुठे चुकल्या बरोबर आव. हा सावकाश उतरा. अशी काय करता? ऐक ना तर बरा पडतं. तर गवतावर ना घासपाट शिवून आहेत. गावात का सरतं ना लगेच चपलीवरनं. नुसता धुरला सगळीकडे रस्त्याला. इकडं वरती तर आपण आता खाली उतारला तिकडे शाप रगदोल असायचा. तर तेवढी काय नाही तर इकडं तर निस्सा ती दुपारची माती पितूल तापल्याचं चटकं लागायचं तिचं. वाटात तुळवत ते किती तुळवतील तेवढी गुरं. माणसं तरी किती जात आहेत वरती. काही दिवसापूर्वीचीच घटना. याला रिसेंटली हा जो परिसर दिसतो आजूबाजूचा इकडेच हा आमच्या गावातली काकी फाटेने आणायला होती म्हणजे लाकडं आणायला आली होती संध्याकाळी 4च्या टायमाला. सो ती घेऊन खाली येत होती आणि त्यावेळेस तिला आपल्या वाघोबाचं दर्शन झालं. एवढी घाबरली की तिथे टाकला सर्व आणि धावत गावात म्हणजे सर्व गाव आजूबाजूच्या रानात आता पहिली गुरंढोरं असायची व इतर रानटी प्राणी पण असायची. पण आता लोकांनी सर्वचा परिसराचं सर्व शेती वगैरे करणं सोडून दिल्यामुळे ना रानात काय उरले खायला. त्यामुळे जे
ते जंगली प्राणी आहेत ते सर्व गावाच्या जवळ काय मिळेल खायला ते आशेने सर्व खाली उतरतात. अजूनपर्यंत कधी आमच्या इतक्या वर्ष गावात किंवा आता 2-3 दिवसापूर्वीच घडलेली घटना, जे वाघाने वाड्यातून म्हणजे गोठ्यामधून जी लहान त्या वासराला घेऊन गेलं, अशा घटना कधी घडल्या नव्हत्या. पण आता वरती रानामध्येच काय मिळत नाही, सो जंगली प्राणी आता हळूहळू खाली यायला लागले. तो काही काळ असा येईल, काही दिवसांनी असा काळ येईल की सर्वच म्हणजे आजूबाजूच्या गावात जसे रात्रीचे वाघ बिबट्या जसे रानात गावामध्ये फिरतात, वावर करतात, तसंच बहुतेक काही दिवसानंतर काळ येऊ शकतो. जर आता जी सोरलेली सर्व जर शेती करायची बंद केली तर. याचा नाही तर खाली इथं वरती होतं खाली रस्त्यावर काय पुढची आपण तारीख फिरताव ना हां तिथं ज्योतिका समीरला वरती कोणतरी घळमळवत आहे. त्या दिवशी पण असं इथेच पुढे वाघ भेटला. नाही तर चल खाली येतं, खालीच येतं. आई पण खाली येते, घळमळवायला लागलाय कोणतरी. मग धडपडवायचा नाही तर मग धावशील तरी कुठं, पहिल्यासारखा झाडावर पण नाही चढवत. मग काय कर, मग पहिली चढायचीस बाप्यासारी, आता ढोपरा काय इथं ना, इथंच वाघ होता. इथनं ती येत होती ना, इथं तिला वाघ मिळाला. हा तिथं खाली बघितलं कसा काय, अरे ती इथंच आली तिकडनं वरनं खालनं आली 3 वाजता 3-4 ला माणसं पाठी बोलत होती ना, हा तेव्हा आली इथं. त्यात पावला मग ती फिरली, ती गेली वरडत खाली घरी. मग घामा बरोबर जर आला तर घेऊन आला असता, मग माहिती पण नसती पडली कुठं. खाया कमी नाही करत, मग आधीच ती पाडी नेली वाड्यातलं नाही. हो. मी लहान होतो तो असा काढत होते, आता आठवतात या भागात जेव्हा येतो तेव्हा. शाळा सुटली की आंब्याच्या कैऱ्या म्हणा किंवा करवंदाचा पाट्यावरती, ही कच्ची करवंद पाट्यावरती लाटून मस्तपैकी मीठ मसाला टाकून त्याचं जे आम्ही त्याला चिपोला म्हणतो, एकदम भारी लागायचं. म्हणजे ते डोक्यात जायचं, तर आजारी पडायचं खाऊन, पण खूप भारी लागायचं. आंबट आणि थोडंफार तिखटचं मिक्सर असायचं. तसंच आंब्याचा ज्या कैऱ्या असायच्या त्याला मीठ मसाला लावून उन्हात वाळत घालून नंतरला खायच्या, किंवा त्याला पण पाट्यावरती बारीक करून त्यातला जो रस असतो तो काढून पन्नं बनवायच्या. अशा खूप साऱ्या आठवणी आहेत. पण आत्ताची लहान मुलं, त्यामुळे ह्यांना काय असं माहितीच नाही की असं काय करायचं करवंदांचं, किंवा खूप साऱ्या आठवणी आहेत. पण आता जसा जसा काळ बदलतो आहे त्या आठवणी हळूहळू आता इतिहासात जमा होतात. म्हणजे कालांतराने नाहीशीच, म्हणजे त्या मुलांनाच माहिती नाही म्हणजे आताची जी जनरेशन त्यांना माहितीच नाही की अशा काही गोष्टी आहेत म्हणजे आम्ही पाहिल्यात. पण ते खूप बरं वाटतं की आम्ही तो काळ जगलो आणि त्या काळातून आम्ही पुढे आलो. आणि खूप लकी मानतो की आम्हाला आमचं बालपण गावात घालवायला मिळालं आणि या निसर्गाच्या सानिध्यात आम्ही मोठे झालो. ते एक खूप आम्ही स्वतःच लकी मानतो. पण आता जी आपण ही लाकडं आणली ती मोस्ट ऑफ लाकडं ही वादळाने पडलेली झाडं किंवा जी सुकलेली म्हणजे मेलेली झाडं आहेत ती सर्व लाकडं आपण त्यात लाकडाची वापरतो. म्हणजे प्रॉपर अशी पूर्ण ओली झाडं किंवा अशी तोडत नाहीत. सो मोस्टली आपण प्रेफर करतो की जी जुनी झाडं आहेत म्हणजे मरायला आलेली झाडं आहेत त्यांचं जीवन जे संपायला आलं किंवा काही कारणास्तव ते मरून पडले अशा झाडाचा आपण वापर करतो. किंवा घरकामासाठी जी लाकडं तोडून जी उरलेली लाकडं आहेत त्या लाकडांचा आपण वापर करतो. सो मोस्टली आता काहींच्या भावना उगाच निसर्गप्रेमी काही म्हणतील की आम्ही ओली लाकडं तोडतो किंवा झाडं तोडतो. सो आम्ही त्याला पर्यायी मार्ग म्हणून दुसरी झाडांचा नेहमी दरवर्षीच आम्ही लावतो आणि विविध प्रकारची झाडं लावतो.
सो निसर्गाचा समतोल राखतच आपण जी कोकणातली सर्वच कामं जी अगोदरपासून जी करत आल्या ती सर्वच कामं आपण कोकणाचा आपल्या निसर्गाचा समतोल राखतच आपण करत आलो आहोत. सो आपल्या गावारी बाबांनी पण आता गुरं सोडलेत, चरवायला घेऊन चालेत. आपला बावटे आला समोर. हा चाल या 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 ला बंटी या काय नाही आणला. जा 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 काय नाही. जा बंटी काय नाही. नाही वाटतं काहीतरी खायला आणलंय. डोक्यावरती लाकडा आहे ते. जा जा बंटी जा. अरे जा काय नाही. चल ह कालू चल. अरे काय नाही राजा जा काय नाही. अरे लाकडा जा जा. ही आपली कालोनी बंटी. लहानपणी म्हणजे मी लहान होतो तेव्हापासूनच त्यांना खूप लाडवून वाढवले. त्यामुळं कुठूनही आवाज दिला कुठे असलं तरी ते जवळ येतात. काय आणले काय खायला वगैरे आणि मग त्या बोललो की जातात. असे आपले 2 बैल. चला तर मग मंडळी आता आपला शेवटचा गोयला आहे. म्हणजे आता सूर्य पण डोक्याला जवळपास 11:30-12 वाजायला आलेत. आणि आता मी पण चाललो आहे खाली जेवण बनवायला. आईला काय तेवढं पटापट चालायला जमत नाही त्यामुळे ते हळूहळू मागून येतो आहे. मी चाललो आहे पुढे. आता बघू आता गेल्यावरती काय ते थोडंफार जाळं मोठं घेईन बनवायला. आणि हा पण शेवटचा गोला आहे. तो पण आता मी डायरेक्ट घरी घेऊन जाऊन मागाशी गोली होती ते आपण ते खाली आपल्या फणसाजवळ ठेवले होते. आता संध्याकाळी अन्न येऊ परत म्हणजे घरपोच करायला. आणि हा डायरेक्ट आता शेवटचा आहे म्हणून डायरेक्ट आता घरी घेऊन जातो आहे. सो चला आणि भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद. आणि आपला आजचा ही आमची गोळी आणायची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच कळवा. आणि धन्यवाद. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.